मित्रांनो, तुम्ही जर या कथेचा भाग 1 पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही याचा आधीचा भाग बघू शकता। तर चला आज दुसऱ्या भागाला सुरुवात करूया। रवी पुण्याला परत आला तरी मन मात्र गावातल्या त्या पिंपळाखालीच अडकलेलं। मधूचा शेवटचा हसरा चेहरा आणि ती वाक्य, दुसरा कोणीतरी अजून थांबलेला आहे, मेंदूत ठसठसत होती। त्या रात्री रवी झोपला, पण नेमकं 3 वाजता त्याला एक जोराचा ठोका ऐकू आला। बाहेर पाहिलं तर गॅलरीत कोणीही नव्हतं, पण लिव्हिंग रूम मधल्या टेबलावर मधूचा फोटो पडलेला होता। तोच फोटो जो रवीने गावात ठेवला होता आणि नंतर पंडितजी घेऊन गेले होते। दुसऱ्या दिवशीपासून रवीला वारंवार एकच स्वप्न येऊ लागलं। एक अंधारात बुडलेली जुनी विहीर आणि त्याच्या कठड्यावर पांढरा धोतर घातलेला, चेहऱ्यावर काळा कपडा बांधलेला एक बारीक उंच माणूस। तो फक्त एकच वाक्य बोलायचा, तुला दुसऱ्याला आणावं लागेल, नाहीतर तो स्वतःच येईल। एका आठवड्यानंतर गावातून अनपेक्षित फोन आला। आजोबांचा आवाज थरथरत होता, रवी, पिंपळ पुन्हा हालायला लागलाय। गावकरी म्हणताय त्या झाडाखाली काल रात्री पाय नसलेलं कोणीतरी फिरत होतं। रवीने विचारलं, पंडित, त्यांनी काही सांगितलं का? आजोबांनी हळू आवाजात उत्तर दिलं, पंडित तर परवा मरण पावले, तेव्हापासून हे सुरू झालंय। त्या रात्री रवीने लाईट बंद करून झोपण्याचा प्रयत्न केला, पण खोलीच्या कोपऱ्यात जणू धूर साठू लागला। धुरातून एक बारीक हाडकुळा मुलगा बाहेर आला आणि तो मधू नव्हता। त्याचा चेहरा अर्धा जळालेला, डोळे पूर्ण पांढरे। त्याने हळूच म्हटलं, तू त्याला मुक्त केलंस, पण मला का सोडलं नाहीस? रवी ओरडायच्या आधीच ती आकृती भिंतीतून आत गायब झाली। रवीने ठरवलं, जे काही आहे त्याचा उलगडा गावातच होईल। तो परत गावात गेला। गावात पोहोचल्यावर त्याच्या लक्षात आलं, वेशीवरचा पिंपळ आता काळसर पडला होता आणि त्याच्या फांद्यांवर पांढऱ्या कापसासारखं काहीतरी चिटकलं होतं। गावकरी पिंपळाजवळ पुन्हा जाणं टाळत होते। कोणीतरी म्हणालं, हा दुसरा आत्मा मधूपेक्षा जुना आहे, तो पिंपळात नव्हता, तो झाडाखाली जमिनीत आहे। रवीने त्याविषयी चौकशी केली आणि एका म्हाताऱ्याकडून कळालं, 1970 मध्ये गावात एक परदेशी माणूस आला होता। त्याने झाडाखाली खोदकाम करण्याचा प्रयत्न केला, म्हणे काही जुनी वस्तू आहे। दुसऱ्याच दिवशी त्याचा मृतदेह विहिरीत सापडला, डोळे पूर्ण पांढरे, हातात मातीचा तुकडा। लोक म्हणतात त्या मातीखाली एका ऋषीमुनीचा शाप पुरलेला आहे, जो पिंपळाच्या आत्म्यांपेक्षा भयानक आहे। रवीने यावेळी एका वेगळ्या पद्धतीचा विधी करण्याचं ठरवलं। एक नवीन तांत्रिक बोलवला, जो म्हणाला, दुसरा आत्मा बोलवायला नको, पण जर त्याने स्वतःच यायचं ठरवलं तर इथं कुणीच वाचणार नाही। विधी सुरू झाला आणि हवेतला वारा अचानक थांबला। पिंपळाच्या मुळांखालून माती हळूहळू हलू लागली, जणू काहीतरी बाहेर यायला धडपडत होतं। माती फुटली आणि तिथून एक उंच सावली बाहेर आली। डोक्यावर गवताचा मुकुट, हात लांब सडक आणि पोट आत गेलेलं। त्याचा आवाज मानवी नव्हता, जणू अनेक लोक एकाच वेळी बोलत होते असा भासत होता। तू मला बोलावलं नाहीस, पण मी आलोय। तांत्रिकाने मंत्र जोरात सुरू केले, पण सावलीने त्याला एका झटक्यातच हवेत उचलून फेकलं। रवी पळायचा प्रयत्न करू लागला, पण जमिनीतून मुळं बाहेर येऊन त्याचे पाय घट्ट धरून ठेवले। रवीने फोनचा कॅमेरा ऑन केला आणि एक फोटो घेतला। त्या फोटोमध्ये ती सावली रवीच्या अगदी मागे उभी, तिचा हात त्याच्या खांद्यावर, आणि फोटोच्या खालच्या कोपऱ्यात लाल अक्षरात एक वाक्य दिसलं, तुझी मुंज ही झाली नाही। आणि अचानक रवीच्या डोळ्यांसमोर काळोख पसरला। गावकरी तर भीतीपोटी बाहेरच येत नव्हते। रवी शुद्धीवर आला तेव्हा तो गावाच्या विहिरीच्या काठावर पडलेला होता। पिंपळाचं झाड तसंच शांत होतं, पण पाण्यात त्याचा स्वतःचं प्रतिबिंब नव्हतं। तिथं तो जळालेला चेहरा
पांढरे डोळे असलेला मुलगा उभा होता. आता मात्र रवीला जाणवलं, आता तो फक्त पाहणारा नाही तर या खेळाचा भाग झालाय. आणि कुठेतरी दुसरा अजून पूर्ण जागा झालेला नाही. गावातली ती रात्र संपली, पण रवीसाठी ती फक्त सुरुवात होती. रवीच्या जीवाला धोका आहे हे जाणून आजोबांनी त्याला लगोलग पुण्याला पाठवून दिलं. पुण्याला परतल्यावर पहिल्याच रात्री तो खिडकीजवळ बसून विचार करत होता, दुसरा नेमका कोण? मधूपेक्षा भयानक कोण असू शकतं? लॅम्पपोस्टच्या पिवळसर प्रकाशात एक माणूस उभा दिसला. शरीर उंच, सडपातळ, डोक्यावर गवताचा मुकुट. आणि पुढच्या क्षणी लॅम्पपोस्टचा दिवा लुकलुकला आणि अंधारात तो दिसेनासा झाला. रवीच्या अंगावर थंड शहारे आले. हा तर तोच आहे ज्याला मी पिंपळापाशी पाहिलं होतं. त्याच्या हातातला चहा थंड झाला होता, पण कपातून हलकी धुरासारखी वाफ अजूनही निघत होती. जणू काही कपात काहीतरी जळत होतं. रात्री उशिरापर्यंत जागून रवी कसाबसा झोपला, पण डोळे मिटताच त्याच्या खोलीच्या भिंती हळूहळू हलू लागल्या. त्या सावल्यांमध्ये मानवी आकृती स्पष्ट दिसू लागली. लहान मुलं साखळदंडात बांधलेली, त्यांचे डोळे पांढरे, तोंड उघडे पण आवाज नाही. आणि मग हळूहळू एक उंच सावली पुढे आली आणि ती म्हणाली, तू त्याला मुक्त केलंस, पण मला का सोडलं नाहीस? रवी ओरडायच्या आधीच भिंत फुटल्यासारखी उघडली आणि तो एका चिखलात पडला. त्याच्या पायात थंड ओलीमुळे घट्ट वेटोळे घालून बसली होती. तो जोरात किंचाळला आणि जागा झाला. ते फक्त एक स्वप्न होतं. दुसऱ्या दिवशी सकाळीच रवीने बॅग उचलली आणि तो पुन्हा गावाच्या दिशेने निघाला. वेशीवर पोहोचल्यावर पिंपळाचं झाड पाहून तो जरा थबकला. काळपट फांद्यांवर पांढऱ्या गाठोड्यासारख्या गोळ्या चिटकलेल्या आणि प्रत्येकातून मंद स्वरात कुजबूज. जवळ जाताच आवाज स्पष्ट झाला, तुझी मुंज झाली नाही, तुझी मुंज झाली नाही. असा काहीसा तो आवाज होता. गावातल्या लोकांचे चेहरे फिके होते. कोणीच त्याच्याकडे सरळ पाहत नव्हतं. एका म्हाताऱ्याने हळू आवाजात सांगितलं, अरे रवी, पिंपळा खालून जमीन हालायला लागली या. दुसरा पण पूर्ण जागा होतोय आणि तो एकदा जागा झाला तर सगळ्यांचा शेवट होईल. रवीने त्या म्हाताऱ्याला गाठून विचारलं आणि एक गोष्ट उलगडली. गावात एक तांत्रिक होता. तो मुलांची मुंज करण्याआधी त्यांच्या आत्म्यांना एका लोखंडी पेटीत बांधून ठेवायचा. म्हणे त्यामुळे त्याला अमरत्व मिळेल. एका अमावस्येला त्याचा विधी बिघडला आणि तो झाडाखाली पुरला गेला. पण आत्मा जिवंत राहिला आणि तोच दुसरा आत्मा आहे. मधू आणि इतर बळींच्या आत्म्यांना त्या ऋषीने बांधून ठेवलं होतं आणि रवीची मुंज लहानपणी व्हायच्या आधीच कुणीतरी तिला रोखलं होतं. त्या महिन्याच्या अखेरीस अमावस्या होती आणि त्याच दिवशी चंद्रग्रहण. गावात अफवा पसरली, त्या रात्री पिंपळाखालचं सगळं बाहेर येणार आहे. रवीने ठरवलं, जे काही करायचं ते त्या रात्रीच. रात्र झाली होती. पिंपळाच्या मुळाखाली खणताना त्याला काळसर लोखंडी पेटी घावली. पेटीवर लाल धागा सर्वत्र गुंडाळलेला होता आणि धाग्यावर छोटे मानवी केस आणि वाळलेलं रक्त चिटकलेलं होतं. ते स्पर्श करताच आकाशात विजा चमकू लागल्या. जमिनीखालून एक विचित्र आवाज आला, त्याला हात लावू नकोस. रवीने त्याकडे दुर्लक्ष करता ती पेटी बाहेर काढली आणि तेवढ्यात पिंपळाच्या सावल्या हलू लागल्या. माती फुटली आणि तिथून एक महाकाय लांब सडक हात बाहेर आला. तो हात पूर्ण रक्ताळलेला, पूर्ण हाडांचा होता आणि त्यावरून काळा धूर निघत होता. आणि तेवढ्यात मधूचा चेहरा रवीसमोर दिसला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं आणि तो म्हणत होता, धागा तोडू नकोस, नाहीतर सगळं संपल. आकाश काळं पडलं. सर्वत्र जोराचा वारा सुटला, जणू ग्रहण लागलं. आणि थोड्याच वेळात वारा अचानक थांबला. झाडाच्या पानांनी श्वास घेणं थांबवल्यासारखं वाटत होतं. रवीने पेटी छातीशी धरून मंत्रोच्चार सुरू केला, पण मग जमिनीखालून दुसरा पूर्ण उभा राहिला. गवताचा मुकुट, लांब हात
चेहरा मातीने माखलेला आणि त्याचे डोळे लाल, जणू त्याच्या डोळ्यात ज्वाला पेटत होती. तो मोठमोठ्याने हसत होता. तुझी मुंज मीच करणार आहे. रवीने मनोमन ठरवलं. त्याने तो धागा पकडला आणि जोरात ओढला. धागा तुटताच आकाशात एक लालसर लाट उसळली आणि सगळीकडे लहान मुलांचे किंचाळणे भरून गेले. मधूचा आत्मा एका क्षणासाठी हसला आणि मग धुरासारखा विरून गेला. पण दुसरा महाकाय रूपात प्रकट झाला. वाऱ्यात झाडं मोडून पडल्यासारखा आवाज झाला. त्याच्या सावलीत गावातली घरं बुडू लागली. तो आत्मा हळूहळू त्याच्या दिशेने येऊ लागला आणि तेवढ्यात त्याने खिशातून एक पुडकं बाहेर काढलं. त्या पुडक्यात होती पवित्र अंजनेरीची माती. त्याने ते पुडकं त्या आत्म्याच्या दिशेने भिरकावलं आणि तो मोठ्याने किंचाळत तिथून अदृश्य झाला. रवीला भोवळ आली आणि त्याची शुद्ध हरपली. रवी शुद्धीवर आला तेव्हा तो पिंपळाखाली बसलेला होता. गावात कुणीच नव्हतं. सगळे घरं रिकामे. विहिरीत पाणी नव्हतं. त्याचा फोन शेजारी पडलेला होता. फोन उघडताच स्क्रीनवर एक व्हिडिओ चालू झाला. व्हिडिओत रवी आणि त्या ऋषीमुनीचा आत्मा पिंपळाखाली उभे आणि त्यांच्या भोवती शेकडो मुलांच्या सावल्या. तो ऋषीमुनी कॅमेऱ्याकडे पाहून हसला आणि म्हणाला, तुझी मुंज झाली आहे. आता पुढचा कोण? अर्थातच रवी आता त्यांच्यामध्ये मिसळला होता. आता त्या पिंपळावर 2 नव्हे तर 3 आत्मे वास करणार होते. आता नेमकं या आत्म्याच्या कोपातून त्या गावाला वाचवेल तरी कोण? हाच प्रश्न सर्वांसमोर होता. रवीच्या अचानक गायब झाल्याने सर्व गाव हळहळ व्यक्त करत होतं. रवीचे आजोबा मोठ्याने टाहो फोडत होते. पण त्याचा आता काही उपयोग नव्हता, कारण रवीही त्यांच्यामध्ये विलीन झाला होता. आता त्यांची मदत नेमकं कोण करेल? त्या गावाला मुक्त तरी कोण करेल? याचा उलगडा भाग 3 मध्ये होणार आहे. तर चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भागाची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. मी आशा करतो तुम्हाला हा भाग आवडला असेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.